अरे चल लवकर. अरे नाही नाही चेते येतोय. म्हणजे काय मग ट्रिपल सीट जायचं आपण? अरे नाही नाही चेते रिक्षाने येतोय ना आपण तीच रिक्षा पुढे नेऊ. तू बाईक इथेच ठेव नंतर घेऊन जा तू. असं म्हणतोस का? बघ पण चेतन आहे कुठे? हा तो रिक्षा ते ऑन द वे झालं बोलणं. बर चल मी ऐकना ऐकना मी काय म्हणतोय मानसचं काय स्टेटस आता? असाच आहे रे अजून. मानसची अवस्था नाही बघवत. हे अमित डोंट वरी बाप्पा येतोय ना तर बाप्पाच मानसला बरा करेल. अरे आबो आला. हे थांब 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 चल चल जाऊ जाऊ चल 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 एक मिनिट. कधीही येतील गणपती घेऊन. वैदेही नाही आली अजून. घोरत पडली असेल आतमध्ये. तिला काय फरक पडतो गणपती आला काय नाही आला काय? तसं नाहीये ओवनस. खूप धावपळ होते तिची. दमते ती. एकतर ती प्रेग्नंट आहे आणि त्यात मनाचं हे असत. आलिया भोगासी ऐक ना.
हे बघ मी ना बाबांना सांगू देते, सगळ्यांना सांगू देते. मी लगेच आले, मी आले. बाबा बाबा मानसा हात हल्ला. बाप्पा नुसते घरात आले आणि लगेच मानसची तब्येत सुधारायला लागली. गणपती बाप्पा मोरया. काय जळगाव? जळगाव अहो खोपोली कुठे, जळगाव कुठे, कुठे कुठे भटकणार आहात तुम्ही आता? हे बघा माझं ऐका, तुम्ही पोलिसांच्या स्वाधीन व्हा. अहो मी बोलते ना दादाशी, आपण केस मागे घ्यायला लावू. आपण असे कुठेतरी भटकत राहू नका लपत छपत. अहो अहो एकदा तरी आयुष्यात ऐका की माझं. हे बघा मी खरंच सांगते, माझ्याकडे नाही आहेत पैसे. काय उद्या? ओ उद्या कुठून आणू पैसे मी? ठीक आहे बघते बघते, पण तुम्ही काळजी घ्या. हा उद्या बायकोला भेटतोस ना, उद्या गाठतोस तुला. बर वैदेही ह्याबद्दल कळवलं पाहिजे ना डॉक्टरांना. मी फोन केला होता डॉक्टरांना, ते असं म्हणाले की रिकव्हरीची पहिली स्टेज आहे आणि सेम औषध सुरू ठेवा आणि प्रार्थना सुद्धा. गुड न्यूज. येस एक्झॅक्टली. आणि काका तुम्ही म्हणाला तसं, बाप्पा घरात आला आणि मानसची इम्प्रूव्हमेंट सुरू झाली. गणपती बाप्पा मोरया. बरं वैदू काकू काका आम्ही आता निघतो. काकू काळजी घ्या. टेक केअर, उद्या भेटू. गाईज थँक यू. अरे झालं बोललीस थँक्स. आता मानसला पूर्ण बरा होऊ दे, बघ तुझी कंप्लेंट करतो त्याच्याकडे. सांगतो ना त्याची बायको थँक्स म्हणते आपल्याला. पण बघ आता मानस कसा पटापट रिकव्हर होतो ते. अरे टेन्शन नका घेऊ, मानस नक्की बरा होणार बघा. चलो विल लीव. चला गाईज उद्याची तयारी करायची. चला चला
आहेस ना तू इथे, आहे ना तुझं अस्तित्व, तर प्रूव कर, दाखवून दे तुझं अस्तित्व आणि बरं कर माझ्या मानसला, प्रूव इट. माऊली, पोर तुझ्या दाराशी आली, भले आव्हान देत असे पण तिचं मन समजून घे, तिच्यावर आलेला प्रसंग समजून घे आणि दे तिला तुझ्या अस्तित्वाची आणि अपरंपार शक्तीची एक झालं आमच्या मानसला बरा कर. तुम्ही म्हणाला तसं बाप्पा घरात आला आणि मानसची इम्प्रूव्हमेंट सुरू झाली. गणपती बाप्पा ओरिया. वैदेही, तिकडे अष्टगंध उगाळून ठेवले आण जरा. हो आई. आई आणि निरंजन आणि पंचामृत दोन्ही घेऊन. हा आई. हा वैदेही, आंघोळ केलीस का? नाही तर पारोशानेच हात लावशील गणपतीच्या सगळ्या सामानाला. काय आमच्याकडे पद्धत नाहीये तशी, तुला माहित नसेल ना म्हणून सांगते. आत्या, तुमच्या देवाला शुद्ध शरीराबरोबर शुद्ध मनाचीही गरज असेल. डोंट वरी, मी सकाळीच आंघोळ केली आहे आणि माझं मन सुद्धा शुद्ध आहे. मला उलट उत्तर देतेस तू, मला टोमणा मारतेस. मनाचे काय ग नक्की तुला? सणाच्या दिवशी शांत रा, तयारी लागूया आपण आता. एक मिनिट, मी नाही भांडत आहे, तुझी सूनच भांडते. तिला सांग कपण गुरुजाने बोलले. मी बघते. त्यांच्या समोर तमाशा नको आता. तेवढं कळतंय मला दादा. नमस्कार, या ना. नमस्कार. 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 आज गडबड असेल ना तुमची. हो ना, चला आपण पटापट पूजा सुरू करूया. हो करूया. सगळी तयारी झाली ना? हो झाली. चला प्रतिभा, चला गुरुजी सुरुवात करूया. तीन वेळा आचमंत्रा. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः. Thank you.
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। आता आपली पूजा झाली आहे, आता तुम्ही सर्वांनी प्रार्थना करा, मग आपण आरतीला सुरुवात करू। देवा गजानना, काल तू घरात आलास आणि मानसला आराम पडायला सुरुवात झाली, त्याला लवकरात लवकर पूर्ण बरा कर रे बाबा, आणि त्याची अशी अवस्था करणाऱ्याला शिक्षा होते, एवढीच प्रार्थना आहे। देवा माझ्या मुलांचं आणि यांचं रक्षण कर सगळ्या संकटांपासून। सॉरी। हॅलो, व्हॉट रिअली, दॅट्स फॅन्टास्टिक। ओके थँक्यू सो मच, थँक्यू बाय गाइस। ग्रेट न्यूज, कुलदीपला अरेस्ट झाली, पोलिसांनी त्याला लोणावळ्यात पकडलंय, आता ते त्याला मुंबईमध्ये आणणार आहेत। गुरुजी आरती करूया। हो चला। बाबा मी करू आरती।